हुमा मेडिकल स्टोअर्स, सुसज्ज आणि औषधांचे योग्य असे टेम्परेचर मेंटेन करणारी वातानुकूलित दालन व्यवस्था, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी कार्यरत औषध सेवा, ऍलोपॅथीची सर्वच औषधे 100% उपलब्धतेसहित, ज्येष्ठ नागरिकांसाठी ऍलोपॅथिक औषधांवर विशेष सवलत, औषधांचे योग्य समुपदेशन करणारी काउंटर प्रॅक्टिस सेवा, महिलांसाठी स्वतंत्र महिला फार्मासिस्ट द्वारे औषध समुपदेशन करणारे स्वतंत्र काउंटर भारतामध्ये सर्वप्रथम हुमा मेडिकलच्या वतीने सुरू, सर्वच प्रकारची आयुर्वेदिक औषधे मिळणारे एकमेव दालन, सोबतच चॉकलेट्स आणि आईस्क्रीम सुद्धा। व्हेंचर ऑफ सिद्धेश्वर हेल्थकेअर अँड रिसर्च सेंटर्स प्रायव्हेट लिमिटेड संचलित, क्वालिटी विथ अफोर्डेबल प्राइस, सिटी हॉस्पिटल। गेल्या 10 वर्षांपासून अविरत रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा असे व्रत घेऊन कार्यरत आहे। रुग्णसेवेची यशस्वी दशक पूर्ती सिटी हॉस्पिटल हे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल सर्वच रुग्णांना सर्वच आजारांवर योग्य उपचार देण्यास सक्षम आहे। सुसज्ज ऑपरेशन थिएटर, सर्व सोयींनी युक्त असे 2 ICU युनिट्स, बर्न केअर वॉर्ड आमची विशेषता, नवजात शिशु इंटेन्सिव्ह केअर युनिट, हाडांचे ऑपरेशन, प्लास्टिक सर्जरी, न्यूरो सर्जरी, युरो सर्जरी, रेडिओ डायग्नोसिस विभाग, 24 तास ॲम्ब्युलन्स सेवा, सुसज्ज मेडिकल स्टोर्स, मध्यवर्ती प्राणवायू पुरवठा केंद्र, कॅशलेस सुविधा, दररोज किमान 1000 पेशंट्सची उपचार व्यवस्थापना सांभाळणारे सोलापुरातील 10 वर्षांपासून नावाजलेले सिटी हॉस्पिटल शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी VIP रोडवर दिमाखात उभे आहे। सिटी हॉस्पिटल सोलापूर, BV सिटी प्राईड बिल्डिंग, जुना एम्प्लॉयमेंट चौक, सोलापूर। सिटी हॉस्पिटल मध्ये कॅशलेस सुविधा उपलब्ध आहे। नमस्कार, सोलापूर वृत्तदर्पणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत। आजच्या ठळक बातम्या। स्मशानातील सरणावर दुग्धाभिषेक करून शेतकऱ्यांनी अनोख्या पद्धतीने निषेध व्यक्त केला। स्थलांतरित वाईन शॉपच्या दुकानांना नागरिकांचा विरोध, दुकान थाटल्यास आंदोलनाचा दिला नागरिकांनी इशारा। पोलीस पती आणि जिराकडून होत असलेल्या त्रासाबद्दल ज्योती चव्हाण हिने सुरू केले जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अमरण उपोषण। आणि राजीव तांबे यांच्या उपस्थितीत 10 ते 12 जून रोजी मुलांसाठी एका आगळ्या वेगळ्या शिबिराचे केले आयोजन। आता बातम्या विस्ताराने। राजीव तांबेंच्या उपस्थितीत 10 ते 12 जून रोजी मुलांसाठी चला करून पाहू हे शिबिर आयोजित करण्यात आले आहे। बालभवन प्रकल्पांतर्गत फडकुले प्रतिष्ठानचे सहकार्याने येत्या 10 ते 12 जून दरम्यान 8 ते 12 वयोगटातील मुलामुलींसाठी चला करून पाहू हे शिबिर आयोजित करण्यात आले आहे। ही माहिती आज पत्रकार परिषदेत नीलाताई मोरे यांनी दिली। 10 जून रोजी सायंकाळी 5:45 हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या एम्पी थिएटर येथे राजीव तांबे यांचे वाचू आनंदे या विषयावर पालक आणि मुले यांच्याशी गप्पासत्र होणार आहे। हा कार्यक्रम सर्वांसाठी खुले आहे, तर शिबिर माफक दरामध्ये 50 विद्यार्थ्यांसाठी होत असून याचे उद्घाटन 10 जून रोजी सकाळी 11 होणार आहे। या शिबिरातही राजीव तांबे हे मुलांना विविध विषयावर मार्गदर्शन आणि माहिती देणार आहेत। विनोबाची नेहमी असं म्हणतात की जे देता येत नाही ते शिक्षण, देता येत नाही म्हणजे काय तर नुसत्या सांगण्याने कळत नाही, घेता कसा येतं तर अनुभवात न घेता येतं। आणि म्हणून या शिबिराचं नावच असं आहे की चला करून पाहू। हे शिबिर खरंच खूप वेगळं आहे, प्रत्यक्ष मुलांना गोष्टींचे अनुभव देणं हा त्याच्या पाठपुढचा हेतू आहे। हा 8 ते 12 वयोगटातल्या मुला मुलींसाठी आहे। राजीव तांबे ह्याच्यामध्ये वेगवेगळं त्यांचं आहे, पहिल्यांदा ते येथील उद्घाटन करतील आणि त्याच्यानंतर 2.5 तास ते मुलांच्या बरोबर नाटकीय खेळ म्हणजे नाटक करताना काय विचार करायचा, कसा करायचा आणि तो खेळाच्या माध्यमातून मुलांपर्यंत कसा पोहोचवायचा असा त्यांचा प्रोजेक्ट आहे। निराळे संवाद,
या गोष्टी या माध्यमातून ते हे सगळं सांगणार आहे आणि मुलांना प्रत्यक्ष तिथे कृती मुलं करतील ते सगळं ऐकल्यानंतर असा त्याचा भाग असणार आहे. त्याच्यानंतर असणार आहे मुलांना डॉक्टरांबद्दल खूप औत्सुक्य असतं, इंजेक्शन ते असं पाणी बाहेर काढतात देतात कसं देतात कोणी काचे कोणी कसं म्हणतात किंवा विक्री कसं करतात पण ह्या गोष्टींना मुलांना हात नाही लावून दिला जातो. मोठ्या आकाराच्या स्क्रीनवरती झाड केलेलं आहे एकत्रितपणे सामुदायिकरित्या कसं काम करायचं याचा अनुभव मुलांना त्याच्यातून मिळणार आहे. एक वृक्षाचं स्केच केलेलं असेल आणि निरनिळ्या फांद्या मुलांनी काढायच्या त्याच्यातून पानं फुलं फळं यांची रंगसंगती त्यांनी करायची, त्यांनी प्रत्यक्ष कापायचं आणि त्यांनीच प्रत्यक्ष चिटकवायचं. तर एकमेकांची देवाणघेवाण कशी करायची, मला पण लावायचं हिला पण लावायचं तर ही आली लागतो तिथे तू थांबलं पाहिजे, माझा बिंदू आपण जरा ह्याला पाहिजे तर तो दिला पाहिजे. ही जी देवाणघेवाण आहे ना ही एकुलते एक मूल असतं किंवा प्रत्येकाला त्याचं त्याचं असतं त्यामुळे मुलांना द्यायचंच प्रयत्न असतो, थांबायचं पण प्रयत्न असतो. तर जेव्हा सामुदायिकरित्या हे करतात तेव्हा मुलं आपोआपच या सगळ्यातून या सगळ्या गोष्टी शिकतात आणि एकत्रित कामातून सुद्धा खूप छान काहीतरी आपण करू शकतो याचा अनुभव मुलं त्याच्यामध्ये घेते. छोटे छोटे शॉर्ट फिल्म घेतलेले मी 6 फिल्म आहेत ज्या मुलांच्या आयुष्याशी निगडीत असतात आणि त्या फिल्मवरती ते फिल्म पाहिल्यानंतर मुलांना काय वाटलं ते मुलं बोलतील आणि मग त्याच्यावर जसं विस्तार आली सगळ्यांचं सांगून झाल्यानंतर ते दाखवणार आहे. पत्रकार परिषदेस गीतांजली दिड्डी, वैजयंती चितापुरे, जयंत मैत्रस, अरुणा मैत्रस, अरुणा कुलकर्णी, काशीनाथ आकाशे आदी उपस्थित होते. जिल्हा परिषदेतील लाचखोर अभियंत्यास निलंबित करण्यात आले आहे. जिल्हा परिषदेचा ग्रामीण पाणी पुरवठा उपविभाग करमाळा येथील शाखा अभियंता चिमाजी जाधव यांना मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राजेंद्र भारुड यांनी सेवेतून निलंबित केले आहे. लाचलुचपत प्रतिबंधक खात्याने मोरवड येथील राष्ट्रीय ग्रामीण पेयजल कार्यक्रमांतर्गत नळ पाणी पुरवठा योजनेचे बिल तयार करून जिल्हा परिषदेकडे मंजुरीला पाठविण्यासाठी तक्रारदाराकडून 10,000 रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. ती लाच स्वीकारताना जाधवर रंगेहात पकडले होते. यावरून जाधवर यांनी गैरशिस्तीचे वर्तन केल्याने डॉक्टर भारुड यांनी त्यांना जिल्हा परिषदेच्या सेवेतून निलंबित केले आहे. स्थलांतरित होणाऱ्या वाईन दुकानांना नागरिकांचा विरोध होत आहे. महामार्गापासून 500 मीटरच्या अंतरातील बिअर बार वाईन शॉप बंद करण्याच्या निर्णयानंतर ही दुकानं आता अन्यत्र स्थलांतरित होत असून याला वाढता विरोध असल्याचेही चित्र पुढे येत आहे. विजापूर रोड मंगळवार पेठ पाठोपाठ आता माणिक चौकात स्थलांतरित होत असलेल्या कोमल वाईन या दुकानासही स्थानिक रहिवाशांनी विरोध दर्शविला असून यासाठी आंदोलनाचा इशारा आज पत्रकार परिषदेत देण्यात आला. माणिक चौकातील गंगनहाळी मार्केट इमारतीत 7 रस्ता येथील कोमल वाईन हे दुकान स्थलांतरित होत आहे. मात्र शेजाऱ्यांची किंवा आजूबाजूंच्या ना हरकत न घेता उत्पादन शुल्क विभागानं दुकानांना परवानगी दिली आहे. येथील व्यापारी तसेच उत्सव मंडळाचे कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक यांना हा निर्णय अमान्य आहे. तर आमचं म्हणणं एकच आहे की त्या ठिकाणी सोलापूरचा प्रसिद्ध समाजाचा गणपती मंदिर, जमीन समाजाचं गुरुद्वार, देवी मंदिर, मल्लामती यासारखे धार्मिक स्थळ असून सुद्धा शासनाने यांना परवानगी कशी दिली हा आमचा प्रश्न आहे. गुरुद्वार समाज जे आहे ते 50 मीटरच्या आतच येतो तरी सुद्धा ती परमिशन कशी दिली. तर आम्ही सुरुवातीला जागेच्या मालकाला आणि वाईन शॉपच्या मालकाला विनंती करू की तुम्ही दुकान हे सुरू करू नका, अन्यथा पुढचं पाऊल आम्ही उचलायला तयार आहोत. त्याचप्रमाणे गणपतीची मध्यवर्ती मिळवणूक, नंदीध्वजची मिळवणूक, पंजांची मिळवणूक, इथे मिलाची मिळवणूक असे मध्यवर्तीचे जे सगळे मिळवणूक आहेत ते सगळ्या मिळवणुकांचा मार्ग तोच आहे. तर ह्याच्यामध्ये धार्मिक भावना दुखावण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि दसरा दिवाळीला तिथं अत्यंत गर्दी असते. ती गर्दी जी आहे ते मधलामातीपासून माणिक चौक पर्यंत येते, गाड्यांची रांग म्हणा किंवा लोकांची गर्दी म्हणा वर्दा म्हणा आणि सर्वात महत्वाचं म्हणजे स्त्रियांचा भाव तिथं 12 महिने असतो. मग अशा ठिकाणी तुम्ही परमिशन दिलीच कशी हा आमचा सर्वात मोठा प्रश्न आहे. आज पत्रकार परिषदेस चंद्रकांत कळमणकर, बाळासाहेब जवळकर, विठ्ठल बुलबुले, गिरीश गंगनहाळी, संजय कंबणे, विशाल जवारे, अरविंद कापसे, रतन खैरमोडे यांनी दुकान सुरू झाल्यास आंदोलनाचा इशारा दिला आहे. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीचा 112 जणांनी अजूनपर्यंत खर्च सादर केला नाही.
जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीचा खर्च सादर न केलेल्या 112 जणांची सुनावणी 13 व 20 जून रोजी घेण्यात येणार आहे. यामध्ये जिल्हा परिषद 37 तर पंचायत समितीचे 75 जणांनी खर्च दिला नाही. या प्रकरणी जिल्हाधिकारी यांच्याकडे सुनावणी होणार आहे. 13 जून रोजी 62 जणांची सुनावणी घेण्यात येईल. यामध्ये जिल्हा परिषदेचे 37 तर पंचायत समितीचे 25 जणांची सुनावणी होणार आहे. 20 जून रोजी पंचायत समितीची निवडणूक लढवलेल्या 50 जणांची सुनावणी होणार आहे. पती व दिराकडून त्रास होत असल्याची तक्रार ज्योती चव्हाण या महिलेने केली आहे. पती आणि दीर यांच्याकडून वारंवार मानसिक आणि शारीरिक त्रास होत असल्याने ज्योती विकास चव्हाण राहणार शनिवार पेठ मंगळवेढा यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे न्याय मिळण्यासाठी लेखी तक्रार दाखल केली आहे. विकास उत्तम चव्हाण हे पोलीस खात्यात नोकरी करीत आहेत. त्यांनी यापूर्वी ज्योती हिला मुंबईला घेऊन जाऊन मारहाण केली व पैशाची मागणी केली. ज्योतीकडून पैसे न मिळाल्याने तिला माहेरी हाकलून देऊन तिच्या विरुद्ध पोलिसात खोटी तक्रार दिली. यामुळे या सर्व प्रकरणाची चौकशी होण्यासाठी ज्योती चव्हाण यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अमरण उपोषण सुरू केले आहे. न्याय मिळेपर्यंत उपोषण करणार आहे असे ज्योती यांनी सांगितले. माझे पती आहेत कनाई विकास उत्तम चव्हाण हे पोलीस खात्यात आहेत आणि माझे दीर आहेत कनाई आणि उत्तम चव्हाण हे सुद्धा पोलीस खात्यात आणि ते मला वारंवार काय पैशांसाठी माझा छळ करतात, मला त्रास देतात, मारतात वगैरे आणि सासरचे पण भरपूर त्रास देतात मला, सारखं मारहाण करून माहेरी पटवतात जा पैशांचा वगैरे असं म्हणून आम्ही भरपूर म्हणजे त्यांना 20,000 रुपये दिले आणखी 80,000 रुपयेसाठी त्रास देतात. लग्न 27 मे 2000 लग्न झाल्यानंतर 6 महिने व्यवस्थित होतो, त्याच्यानंतर त्रास द्यायला सुरुवात. आता घेऊयात एक छोटासा ब्रेक. आपण पाहत राहा वृत्तदर्पण न्यूज चॅनल. हुमा मेडिकल स्टोअर्स सुसज्ज आणि औषधांचे योग्य असे टेम्परेचर मेंटेन करणारी वातानुकूलित दालन व्यवस्था, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी कार्यरत औषध सेवा, अॅलोपॅथीची सर्वच औषधे 100% उपलब्धतेसहित, ज्येष्ठ नागरिकांसाठी अॅलोपॅथिक औषधांवर विशेष सवलत, औषधांचे योग्य समुपदेशन करणारी काउंटर प्रॅक्टिस सेवा, महिलांसाठी स्वतंत्र महिला फार्मासिस्टद्वारे औषध समुपदेशन करणारे स्वतंत्र काउंटर भारतामध्ये सर्वप्रथम हुमा मेडिकलच्या वतीने सुरू, सर्वच प्रकारची आयुर्वेदिक औषधे मिळणारे एकमेव दालन, सोबतच चॉकलेट्स आणि आईस्क्रीम सुद्धा. व्हेंचर ऑफ सिद्धेश्वर हेल्थकेअर अँड रिसर्च सेंटर्स प्रायव्हेट लिमिटेड संचलित, क्वालिटी विथ अफोर्डेबल प्राइस, सिटी हॉस्पिटल. गेल्या 10 वर्षांपासून अविरत रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा असे व्रत घेऊन कार्यरत आहे. रुग्णसेवेची यशस्वी दशक पूर्वी सिटी हॉस्पिटल हे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल सर्वच रुग्णांना सर्वच आजारांवर योग्य उपचार देण्यास सक्षम आहे. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, सर्व सोयींनी युक्त असे 2 ICU युनिट, बर्न केअर वॉर्ड आमची विशेषता, नवजात शिशु इंटेन्सिव्ह केअर युनिट, हाडांचे ऑपरेशन, प्लास्टिक सर्जरी, न्यूरो सर्जरी, युरो सर्जरी, रेडिओ डायग्नोसिस विभाग, 24 तास अँब्युलन्स सेवा, सुसज्ज मेडिकल स्टोर्स, मध्यवर्ती प्राणवायू पुरवठा केंद्र, कॅशलेस सुविधा, दररोज किमान 1,000 पेशंट्सची उपचार व्यवस्थापना सांभाळणारे सोलापुरातील 10 वर्षांपासून नावाजलेले सिटी हॉस्पिटल शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी VIP रोडवर दिमाखात उभे आहे. सिटी हॉस्पिटल सोलापूर, BV सिटी प्राईड बिल्डिंग, जुना एम्प्लॉयमेंट चौक, सोलापूर. सिटी हॉस्पिटल मध्ये कॅशलेस सुविधा उपलब्ध आहे. महाराष्ट्रात सर्वप्रथम वृत्तदर्पणची क्रांती. वृत्तदर्पण न्यूज चॅनल तुम्ही 24 तास लाइव्ह तुमच्या अँड्रॉइड स्मार्टफोन वर पाहू शकता. तुम्ही जगात कुठेही असा, भारतात, अमेरिकेत, अथवा थेट दक्षिण ध्रुवावर वृत्तदर्पण पहा 24 तास लाइव्ह. त्यासाठी इतकंच करा, ऍप्लिकेशन फाइल मधून एम स्टुडिओ नावाचा ऍप आपल्या अँड्रॉइड स्मार्टफोन मध्ये डाउनलोड करून घ्या. त्यानंतर नॅशनल न्यूजच्या ऑप्शन मधून पाहत रहा. अत्याधुनिक HD टेक्नॉलॉजीने समृद्ध असं वृत्तदर्पण 24 तास लाइव्ह अगदी त्याच वेळेस. अक्कलकोट ग्रामपंचायतीच्या गौण खनिज भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी अशी मागणी जमादार यांनी केली आहे. अक्कलकोट येथील गौण खनिज भ्रष्टाचार प्रकरणातील संबंधित लोकांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी मौजे कुंडल येथील लिंगप्पा जमादार यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे.
लिंगप्पा जमादार यांनी शासन दरबारी पत्रव्यवहार करूनही न्याय मिळत नसल्याने त्यांनी जिल्हा प्रशासनासमोर धरणे आंदोलन केले आहे. या प्रकरणात तत्कालीन ग्रामसेवक तसेच गटविकास अधिकारी वाघमोळे यांनी भ्रष्टाचार केला आहे, परंतु जिल्हा प्रशासन यांच्यावर कारवाई करीत नाही असे जमादार यांनी सांगितले. गव्हर्नरकडे पैसे नेहरू मध्ये आलेले पैसे, ते दत्तवचन 15% पैसे, ते सगळा ग्राम जो वृद्धमान सरपंच न करताना ते शाळेचे वॉल कंपाऊंडर ते बनावट करून ते पैसे उचलतात शेमडो, ते दुरुपयोग केला सगळा. त्यांच्यावर योग्य कारवाई. मोहोळ येथे शिवराज्याभिषेक दिनानिमित्त 117 जणांनी रक्तदान केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त राजमुद्रा प्रतिष्ठानच्या वतीने मातोश्री मीनाताई ठाकरे बालोद्यान येथील समाज मंदिरामध्ये रक्तदान शिबिर घेण्यात आले. यामध्ये 117 जणांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. यावेळी मोहोळचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मस्के यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून रक्तदानास सुरुवात करण्यात आली. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक संभाजी काळे, मोहोळ नागरीचे चेअरमन डॉक्टर कौशिक गायकवाड, बाळासाहेब गायकवाड, तानाजी चट्टे, काकाराजे भोसले उपस्थित होते. रक्तदात्यास यावेळी एक बॅग भेट देण्यात आली. या शिबिरामध्ये अक्षय ब्लड बँकेच्या कर्मचाऱ्यांनी विशेष सहकार्य केले. यासाठी राजमुद्रा प्रतिष्ठानचे अध्यक्ष, राष्ट्रवादीचे नगरसेवक तथा गटनेते प्रमोद डोके, मुकेश बचुटे, रणजित भोसले, नागेश भोसले, सोमनाथ राऊत, रविराज मांडवे, गणेश बोडके, प्रताप कोकरे, अतुल गाडगे, भारत क्षीरसागर, योगेश डोके आदींनी परिश्रम घेतले. मंगळवेढा येथील देवस्थान इनाम जमीन पूर्ववत मिळावी अशी मागणी काझी यांनी केली आहे. मंगळवेढा येथील देवस्थान इनाम जमीन पूर्ववत करण्याबाबत अकिल अहमद सय्यद काझी यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे. मौजे कसबे मंगळवेढा येथील देवस्थान इनाम जमीन यापूर्वी शासनाने संबंधितांना देण्याविषयी आदेश दिले आहेत, परंतु त्यांची अंमलबजावणी होत नाही, यामुळे शासन दरबारी आंदोलन करावे लागत आहे असे काझी यांनी सांगितले. मंगळवेढा येथील मुख्य काझी असून सदर्व मंगळवेढा ते इनामवर्ग देवस्थानच्या 1504 एकर देवस्थान इनामवर्ग जमीन आहे. ती 1504 एकर देवस्थान इनाम जमीन महाराष्ट्र शासनाने अनाधिकृतरित्या हस्तांतर करून त्या जमिनीची विल्हेवाट लागलेली आहे. त्यानुसार शासन परिपत्रकनुसार आणि मान्य अपर आयुक्त आणि मान्य उच्च न्यायालय न्यायनिर्णयानुसार ही जमीन पूर्वत देवस्थानाच्या नावे करून आम्हाला परत वाटेसाठी मिळावा अशी आमची मुख्य मागणी असल्यामुळे आम्ही इथं मान्य जिल्हाधिकाऱ्यांसमोर 5/6/2017 रोजीपासून आमरण उपोषणात बसलो आहे. या उपोषणात काझी यांच्या सोबत इतर काझी कुटुंबियांचाही समावेश आहे. विठ्ठलवाडीच्या वाचनालयात शिवराज्याभिषेक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. विठ्ठलवाडी तालुका माळा येथील श्री विठ्ठल सार्वजनिक वाचनालयात हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा 344वा शिवराज्याभिषेक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वाचनालयाचे अध्यक्ष रामचंद्र भांगे हे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धाकृती मूर्तीचे पूजन माजी सरपंच मनोहर बरकटे व वाचनालयाचे उपाध्यक्ष बालाजी गव्हाणे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गोरख शेगर यांनी केले. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून बोलताना वाचनालयाचे माजी अध्यक्ष तथा आदर्श शिक्षक राजेंद्र गुंड म्हणाले की शिवाजी महाराजांचे कार्य व त्यांचे विचार आजच्या युवा पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी हा सांस्कृतिक उपक्रम संपूर्ण राज्यभर राबविला जात आहे. शिवाजी महाराजांनी कष्टकरी व गोरगरीब आणि सर्वसामान्य रयतेसाठी आपले आयुष्य वेचले व त्यांना न्याय मिळवून दिला, पण आजचे पुढारी व राज्यकर्ते फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी व आपल्या पुढील पिढीसाठी जगतात अशी खंत व्यक्त केली. यावेळी बोलताना प्राथमिक शिक्षक दिनेश गुंड यांनी वाचनालयाच्या वतीने राबविल्या जाणाऱ्या विविध सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमाचे कौतुक केले. या कार्यक्रमासाठी माजी ग्रामपंचायत सदस्य भीमराव गुंड, अध्यक्ष रामचंद्र भांगे, उपाध्यक्ष बालाजी गव्हाणे, सचिव नेताजी उबाळे, तुकाराम मस्के, शिवाजी जाधव, दिनेश गुंड, ग्रामसेवक सुधाकर गव्हाणे, राजाभाऊ आखाडे, विकास अधिकारी विजय गव्हाणे, अतुल शेंडगे, ग्रंथपाल अमोल जाधव, रणजित शेंडगे यांच्यासह ग्रामस्थ व वाचनालयाचे सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गोरख शेगर यांनी तर आभार सचिव नेताजी उबाळे यांनी मानले. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त भव्य धनगर आरक्षण मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 292 जयंतीनिमित्त भव्य धनगर आरक्षण मेळाव्याचे आयोजन घारे तालुका बार्शी येथे करण्यात आले होते. धनगर आरक्षण मेळावा या कार्यक्रमाचे प्रमुख सुरेश भाऊ कांबळे, कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रकाश शेंडगे हे होते, तर प्रमुख उपस्थिती बाळासाहेब कर्णावर, निवांत कोळेकर, श्रीमंत थोरात, नवनाथ पडळकर, सुभाष शेळके, नानावानी, जीवन गावडे, राजाभाऊ पोकेकर, तात्यासाहेब नरोटे, शशिकांत गडदे इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. निवांत कोळीकर यांनी मनोगत व्यक्त केले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सौरभ देवकते, राहुल शेंडगे, लखन आडसूळ, पांडू आडसूळ, भैया आडसूळ इतर लोकांनी सहकार्य केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सयाजी महानवर, सूत्रसंचालन शशिकांत गडदे, तर आभार प्रदर्शन बापू सावंत यांनी केले. या मेळाव्याला चांगला प्रतिसाद मिळाला. राजमाता अहिल्याबाई होळकर 292 जयंतीनिमित्त घरी येथे धनगर समाज आरक्षण मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्या धनगर आरक्षण मेळाव्यामध्ये आमच्या प्रमुख मागणीमध्ये मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेला शिखरुबा धनगर यांचे नाव देण्यात यावे व सोलापूर विद्यापीठाचे नामांकन होऊन अहिल्याबाई होळकर हे नाव द्यावे. बेरोजगार तरुणांना सरकारने त्वरित कर्ज मंजूर करून द्यावे. महाराणी न्यायदेवता राजमाता अहिल्यादेव होळकर यांच्या 292 जयंतीनिमित्त घारीमध्ये धनगर आरक्षण मेळाव्याचे आयोजन केलेले होते. तर या मेळाव्याला बार्शी शहर व तालुक्यातून मोठ्या संख्येने धनगर समाजाचा प्रतिसाद मिळाला आणि खूप संख्येने समाज उपस्थित राहिला होता. तर या मेळाव्यामध्ये आपण काही मागण्या आपण सरकारकडे मांडल्या होत्या. तर धनगर समाजाला लवकरात लवकर अनुसूचित जमातीच्या सवलती लागू कराव्यात. पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचा महाराष्ट्रामध्ये भव्य असा आंतरराष्ट्रीय दर्जाचा स्मारक करण्यात यावे. अहमदनगर जिल्ह्याचे नाव बदलून अहिल्यानगर करण्यात यावे. या बातमीचे वृत्त संकलन केले आहे बार्शीहून भैरवनाथ चौधरी यांनी. कुर्डुवाडी येथे जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण करण्यात आले. कुर्डुवाडी येथे जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण करून सामाजिक संस्थांनी साजरा केला आहे. भारतीय जैन संघटना, इनर व्हील क्लब, राजमंगल व्यसनमुक्ती केंद्र यांनी चिंखील येथील वनराईत करंज, गुलमोहर, ताड आदी वृक्ष लागवड केली. तसेच 1000 करंज बियाचा पेर धरला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते राहुल धोका, डॉक्टर जयंत करंदीकर, वैशाली शहा यांनी मार्गदर्शन केले. शंकर सुतार, किरण गोडसे, श्याम पाटील, शंकर कुंभार, अमोल परिहार, अमित जाधव, सुधीर गाडेकर, अतुल राऊत, चंपालाल सोनी मेंढे, सूरज थोरात, अमित सोनोने, सीमा राजपूत, निर्मला भांबुरे, लता चव्हाण, ज्योती भांबरे, वर्षा गाडवे यांनी परिश्रम घेतले. या वृक्षाच्या संवर्धनाची जबाबदारी राजमंगल व्यसनमुक्ती केंद्राने घेतली आहे. आता घेऊयात एक छोटासा ब्रेक. आपण पाहत राहा वृत्त दर्पण न्यूज चॅनल. हुमा मेडिकल स्टोअर्स, सुसज्ज आणि औषधांचे योग्य असे टेम्परेचर मेंटेन करणारी वातानुकूलित दालन व्यवस्था, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी कार्यरत औषध सेवा, ऍलोपॅथीची सर्वच औषधे 100% उपलब्धते सहित, ज्येष्ठ नागरिकांसाठी ऍलोपॅथिक औषधांवर विशेष सवलत, औषधांचे योग्य समुपदेशन करणारी काउंटर प्रॅक्टिस सेवा, महिलांसाठी स्वतंत्र महिला फार्मासिस्टद्वारे औषध समुपदेशन करणारे स्वतंत्र काउंटर भारतामध्ये सर्वप्रथम हुमा मेडिकलच्या वतीने सुरू, सर्वच प्रकारची आयुर्वेदिक औषधे मिळणारे एकमेव दालन, सोबतच चॉकलेट्स आणि आईस्क्रीम सुद्धा. स्थूलपणा व वाढत्या वजनामुळे आपण चिंतेत आहात का? या समस्येवरील उपाय म्हणून डॉक्टर मनोज जैन सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत बॅरिएट्रिक व मेटाबॉलिक सर्जरी. ही लॅप्रोस्कोपिक शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे केली जाते, ज्या शरीराचा कुठलाच भाग कापला जात नाही. यामुळे रुग्ण तिसऱ्या दिवशी घरी जाऊ शकतात व दुसऱ्या आठवड्यात आपल्या कामावर. वैद्यकीय क्षेत्रातील प्रगत तंत्रज्ञानाच्या मदतीने स्लीव्ह गॅस्ट्रेक्टमी व गॅस्ट्रिक बायपासने रुग्णांचे वजन कमी होते, डायबेटीस, कोलेस्ट्रॉल, हृदयविकार यासारखे आजार बरे होतात व आकर्षक शरीर यष्टीमुळे त्यांचा आत्मविश्वासही वाढतो. निरामय आरोग्य व सुंदर आयुष्य जगण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर मनोज जैन, जैन इन्स्टिट्यूट ऑफ डायजेस्टिव्ह डिसीजेस, जैन हॉस्पिटल, शिवाजी चौक, सोलापूर.
महाराष्ट्रात सर्वप्रथम वृत्तदर्पणची क्रांती। वृत्तदर्पण न्यूज चॅनल तुम्ही 24 तास लाइव्ह तुमच्या अँड्रॉइड स्मार्टफोन वर पाहू शकता। तुम्ही जगात कुठेही असा, भारतात, अमेरिकेत, अथवा थेट दक्षिण ध्रुवावर वृत्तदर्पण पहा 24 तास लाइव्ह। त्यासाठी इतकंच करा, ऍप्लिकेशन फाइल मधून एम स्टुडिओ नावाचा ऍप आपल्या अँड्रॉइड स्मार्टफोन मध्ये डाउनलोड करून घ्या। त्यानंतर नॅशनल न्यूजच्या ऑप्शन मधून पाहत रहा। अत्याधुनिक HD टेक्नॉलॉजीने समृद्ध असं वृत्तदर्पण 24 तास लाइव्ह अगदी त्याच वेळेस। स्मशानातील सरणावर दुग्धाभिषेक करून शेतकऱ्यांनी अनोख्या पद्धतीने निषेध व्यक्त केला। गेल्या 6 दिवसापासून सुरू असलेल्या शेतकऱ्यांच्या संपामध्ये कोणी रस्त्यावर दूध ओतले, कोणी रास्ता रोको केला, कोणी टायरे जाळली, तर कोणी भाजीपाला फेकला। मात्र बार्शी तालुक्यातील ज्योतिबावाडीच्या शेतकऱ्यांनी आगळे वेगळे आंदोलन करीत चक्क स्मशानात सरण रचो त्यावरती मुख्यमंत्र्यांच्या प्रतिमेस दुग्धाभिषेक केला। संपूर्ण महाराष्ट्रभर शेतकरी संप सुरू असल्याने विविध आंदोलनामुळे संपूर्ण महाराष्ट्र अस्ताव्यस्त होऊन गेला आहे। आंदोलनाचे प्रकारही अनेक असल्याने आंदोलनाच्या दिशा वेगवेगळ्या झाल्या। दरम्यान ज्योतिबाची वाडी येथे शेतकऱ्यांनी अनोखे आंदोलन करीत स्वामीनाथन आयोग लागू करावा, हमीभाव, कर्जमाफी, शेतकरी पेन्शन, मोफत वीज आदी मागण्या मांडल्या। सकाळी गावात शेतकऱ्यांनी एकत्र येत नागझरी नदीकाठी असलेल्या स्मशानभूमीत सरण रचले, त्यावरती मुख्यमंत्र्यांची प्रतिमा ठेवून त्यास कांदा व टोमॅटोचा हार घालण्यात आला। 5 शेतकऱ्यांनी नदीमध्ये स्नान करून सरणाला प्रदक्षिणा मारली। त्यानंतर ब्राह्मणाच्या साक्षीने मंत्रपठण करून फुलांऐवजी कांदे, वांगी, टोमॅटो, बटाटे वाहण्यात आली। शेतकऱ्यांनी मुख्यमंत्र्यांच्या फोटोला दुग्धाभिषेक करून निषेध व्यक्त केला व मुख्यमंत्र्यांना सुबुद्धी लाभावी व स्वामीनाथन आयोग लागू करावा असे साकडे विठ्ठलाला शेतकऱ्यांनी घातले। मुख्यमंत्री सत्यव्रतांना शेतकऱ्यासाठी हमी भाव देऊ, स्वामीनाथन आयोग लागू करू ह्या सगळ्या घोषणा देत ते सत्तेवर आले। मागच्या सरकारनं भाव दिला नाही म्हणून ह्या सत्तेवर आणलं आणि हे पण त्याच्यापेक्षा पुढे लबाड बोलले, म्हणून आता हा शेतकऱ्याचा 6वा दिवस संपाचा आहे। या सरकारनं कांद्याला भाव दिला नाही, तुरीला भाव दिला नाही आणि शेतकऱ्याच्या मागण्या मान्य करीनात, म्हणून शेतकऱ्याचा हा उद्रेक आहे। शेतकऱ्याच्या ह्यांना जर व्यथा कळत नव्हत्या, ह्यांनी शेतकऱ्याची पहिल्यांदा सत्तेवर येताना शेतकऱ्याला लबाड बोलून सत्तेवर आले। आम्ही कर्जमाफी करतो म्हणले, तुमचा 7वा कोरा करतो म्हणले, स्वामीनाथन आयोग लागू करतो म्हणले, शेतकऱ्याची दिशाभूल केली। हेच मुख्यमंत्री लातूरच्या सभेत बोलत होते की सोयाबीनला 4,500 रुपये भाव मिळाला पाहिजे, 4,000 मिळाला पाहिजे, शेतकऱ्याचा 7वा कोरा झाला पाहिजे। आज हीच मुख्यमंत्री शेतकऱ्यांमध्ये फूट पाडायले आहेत, शेतकऱ्या संघटनेमध्ये वेगवेगळे विभाजन करायले आहेत। शेतकऱ्याची कधीही त्यांनी चेष्टा करू नये ही त्यांना आमच्या शेतकऱ्याच्या वतीने सांगणार। या बातमीचे वृत्त संकलन केले आहे बार्शीहून भैरवनाथ चौधरी यांनी। वृक्ष लागवड मोहिमेसाठी 10 जून पूर्वी खड्डे खोदा अशा सूचना जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी दिल्या। 50 कोटी वृक्ष लागवड मोहीम यशस्वी करण्यासाठी 10 जून 2017 पूर्वी खड्डे खोदण्याचे काम पूर्ण करा अशा सूचना जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी आज येथे दिल्या। जिल्हाधिकारी भोसले यांच्या अध्यक्षतेखाली 8 शतकोटी वृक्ष लागवड मोहिमेबाबत आढावा बैठक झाली। जिल्हाधिकारी कार्यालय आज झालेल्या बैठकीत त्यांनी सूचना दिल्या। बैठकीस जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र भारुड, निवासी उपजिल्हाधिकारी अजित रेडेकर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक, उपवनसंरक्षक संजय माळी आदी उपस्थित होते। 50 कोटी वृक्ष लागवड मोहिमेच्या तयारीबाबत उपवनसंरक्षक संजय माळी यांनी माहिती दिली। प्रत्येक विभागाला वृक्ष लागवड योजनेसाठी उद्दिष्ट निश्चित करण्यात आले आहे। प्रत्येक विभागाने खोदलेल्या खड्ड्यांची माहिती अंशांश, रेखांश यांच्यासह वन विभागाकडे सादर करावी, यामुळे वन विभागाला वृक्ष लागवडीसाठी रोपे पुरवण्यासाठी नियोजन करता येईल। जिल्हाधिकारी भोसले यांनी सांगितले की शतकोटी वृक्ष लागवड मोहिमेच्या शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे प्रत्येक विभागाने आवश्यक ती कार्यवाही करावी। प्रत्येक विभागाने दिलेल्या उद्दिष्टानुसार खड्डे खोदण्याची कार्यवाही 10 जून पर्यंत पूर्ण करावी। खड्डे खोदल्याबाबतची माहिती मोहिमेचे समन्वयक अधिकारी तथा उपवन संरक्षक संजय माळी यांच्याकडे सादर करावी। बैठकीस जिल्हा परिषद, जिल्हाधिकारी कार्यालय, सार्वजनिक आरोग्य विभाग,
राज्य उत्पादन शुल्क, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी, पोलीस आदी विभागाचे अधिकारी उपस्थित होते. श्री संत तुकाराम महाराज पालखी मुक्काम बदलल्यामुळे अकलूजकरांनी विरोध व्यक्त केला. श्री संत तुकाराम महाराज यांच्या पालखीच्या अकलूज तालुका माळशिरस येथील मुक्कामाच्या ठिकाणास केलेल्या बदलास अकलूज मधील नागरिकांनी विरोध केला असून मुक्काम पूर्वीच्या ठिकाणीच ठेवण्यासाठीचे निवेदन दिले आहे. मुक्कामाच्या ठिकाणात बदल झाला तर उपोषणास बसू, त्याशिवाय मुक्कामा दिवशी गाव बंद ठेवू असा इशाराही देण्यात आला आहे. संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा मुक्काम आजवर येथील पांडुरंगाच्या मंदिरात होत आलेला आहे. यंदा या मंदिराऐवजी ही पालखी येथील सदाशिवराव माने विद्यालयाच्या मैदानावर मुक्कामासाठी ठेवण्यात येणार असा निर्णय 1 जूनला देहू संस्थानच्या वतीने प्रशासनासमक्ष अकलूज येथे जाहीर करण्यात आला होता. त्यावेळी नवीन ठिकाणाची पाहणीही त्यावेळी करण्यात आली होती. पालखीच्या मुक्कामाच्या ठिकाणात बदल करण्याच्या या निर्णयाला अकलूज मधील मयुरेश्वर नवरात्र उत्सव मंडळ, मसोबा देवालय व ग्रामस्थांनी विरोध केला आहे. तशा आशयाचे निवेदन त्यांनी प्रांताधिकारी, DYSP तहसील कार्यालय, अकलूज पोलीस, ग्रामपंचायत देहू संस्थान, मुख्यमंत्री, पालकमंत्री आदी सर्व ठिकाणी त्या निवेदनाच्या प्रति पाठवले आहेत. पांडुरंगाच्या मंदिरात पालखी मुक्कामी ठेवण्याची वर्षानुवर्षे रीत आहे, ती मोडली जाऊ नये. पालखीचा मुक्काम आहे त्याच ठिकाणी राहावा. देहू व पंढरपूर या ठिकाणीही वारकऱ्यांची संख्या वाढत चालली आहे व तेथेही लोकवस्ती वाढली आहे, तेथीलही मुक्काम बदलणार का असा सवालही निवेदनात करण्यात आला. 26 जानेवारी 2017 रोजी झालेल्या ग्रामसभेत या विषयावर चर्चा झाली होती. त्यावेळी यास विरोध झाला होता. तरीही देहू संस्थानच्या पदाधिकाऱ्यांनी गावकऱ्यांना विश्वासात न घेता एवढा मोठा निर्णय घेतलाच कसा अशी मागणी करण्यात आली आहे. अकलूज येथील अध्यक्ष रणजितसिंह देशमुख आमच्या प्रतिनिधीजवळ बोलताना म्हणाले, पालखीचा मुक्काम ग्रामसभेचा ठराव 1 जानेवारी 26 जानेवारी 16 रोजी झाला. तो ठरावात असं ठरलेला आहे की अकलूज ग्रामपंचायतीची पालखी विठ्ठल रुक्माई मंदिरातून हलू नये म्हणून ठराव झालेला आहे. त्या पद्धतीने पालखीचं नियोजन पालखीच्या विश्वस्ताने विठ्ठल रुक्मिणी मंदिरातच त्यांच्या वेळापत्रक केलेलं आहे. परंतु काल अचानक 2/6/17 रोजी त्यांनी येऊन पेपरला असं जाहीर केलं की पालखीच्या मुक्कामात बदल. त्या विरोधात सर्व गावकरी व सर्व लोकांनी विरोध दर्शवला आहे. तरी सदरचा मुक्काम हा विठ्ठल रुक्माई मंदिर येथेच ठेवण्यात यावा. आता पाहूयात इतरही काही महत्वाच्या घडामोडी. मोडणी वितरिकेवरील पुलाची कामे 1 वर्षात पूर्ण करू असे त्यासाठी आवश्यक असणारा निधी उपलब्ध असल्याचे उजनी धरण विभागाचे कार्यकारी अभियंता AP सोनिवार यांनी माढा तालुक्यातील भेंड व आरण येथे पूल बांधकामाचे भूमिपूजन आमदार बबनराव शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांसमोर सांगितले. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांसमोर आमदार शिंदे म्हणाले की सदर 15 किमी पैकी 4 किमी खोदाई केली असून यावर 47 लहान मोठे पूल बांधण्यात येणार असून पुलाची कामे पूर्ण झाल्यावर या भागातील शेतकऱ्यांच्या शेतीस पाणी मिळणार असे सांगितले. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डॉक्टर निशिगंधा माळी, माजी पत संस्था सभापती रणजित सिंह शिंदे, जिल्हा परिषद सदस्य भारत शिंदे, जिल्हा दूध संघाचे संचालक शंभू मोरे, कैलास तोडकरी, रमेश पाटील, चांगदेव वरवडे, गणेश महाडिक, मारुती माळी, डॉक्टर प्रदीप पाटील, डॉक्टर संतोष दळवी, शिरीष करडे, कमलनयन चोपडा यासह भेंड व आरणचे ग्रामस्थ उपस्थित होते. माढा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शेतकरी राज्यमंत्री सदाभाऊ खोत या दोघांच्या प्रतिक्रियात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आले. यावेळी शासनाविरोधी घोषणा देण्यात आल्या. या आंदोलनात शंभू साठे, दत्तात्रय आंबुरे, धनाजी चौरे, दत्ता साठे, बाळासाहेब नाईकनवरे, बाळासाहेब चव्हाण, विक्रम शिंदे, अजिंक्य चव्हाण, प्रकाश फरतडे आदींसह अन्य शेतकरी सामील झाले होते. तर दूध उत्पादक शेतकरी 2 वेळेचे दूध नातेवाईकांना वाटत आहेत. दूध संकलन केंद्राच्या चालकांनीही उत्स्फूर्तपणे बंद ठेवून या संपात सहभाग घेतला आहे. तालुक्यात दूध उत्पादनात अग्रेसर असलेली कुर्डवाडी या गावात प्रतिदिन असलेली 3 लाखांची उलाढाल सलग 5व्या दिवशी ठप्पच राहिली. मुख्यमंत्री व राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी बैठक घेऊन शेतकरी संप संपल्याचे जाहीर केले होते. तरी देखील शहरी भागासह ग्रामीण भागात शेतकऱ्यांनी संपाची धार कायम ठेवत आक्रमकपणा दाखवित आहेत. मानेगाव येथील शेतकऱ्यांनी सोनाईचा दुधाचा टँकर अडवून
दुधाचा टँकर पूर्ण खाली सोडून रिकामा करून रोष व्यक्त केला. कुर्डवाडी बारशी रस्त्यावर रिदोरे येथे शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केले. बारशी येथे बोहल्यावर चढण्याआधी नवदाम्पत्य शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरून संपत सामील झाले होते. कुसळम तालुका बारशी येथे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना, काँग्रेस, राष्ट्रवादी, संभाजी ब्रिगेड, शेतकरी संघटना आदी संघटनांनी मंगळवारी सकाळी 11 वाजता बार्शी लातूर रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनात धानोरे तालुका बार्शी येथील लग्न झालेले योगेश मोरे हे नवदाम्पत्य देखील सपत्नीक सहभागी झाले होते. पांगरीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय ढोणे, मंडल अधिकारी एडी पाटील यांनी शेतकऱ्यांचे निवेदन स्वीकारले. यावेळी शेतकरी संघटनेचे युवा प्रदेशाध्यक्ष शंकर गायकवाड, जनहित संघटनेचे रवींद्र मोठा, राष्ट्रवादीचे जिल्हा परिषद सदस्य सुंदरराव जगदाळे, काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष विक्रांत पाटील, संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष आनंद काशीद, शिवसेनेचे सचिन नलावडे, हनुमंत पाटील, भैया काशीद, मुन्ना ओकिरडे, विश्वास काशीद, शरद भालेकर, अंकुश वाघमारे, अमोल जाधव, पांडुरंग नलगे, रामहरी पेजगुडे, विठ्ठल लोखंडे, कृष्णा काशीद आदी उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना आनंद काशीद म्हणाले, शेतकऱ्यांमध्ये फूट पाडणाऱ्यांना फोडून काढण्याची वेळ आली आहे. शेतकरी भोळा असल्याने त्यांच्या भावनेशी खेळण्याचे काम शासनाच्या बगरबच्चाकडून होत आहे. शेतकरी सध्या रास्ता रोको, मोर्चा, बंद आदी मार्गाने आंदोलन करत आहे. ही भाषा शासनाला कळत नसेल तर रुमने हातात घ्यावे लागेल. शंकर गायकवाड म्हणाले, डॉक्टर स्वामीनाथन आयोग लागू केल्यास शेतकऱ्याच्या उत्पादन खर्चावर 50% अधिकची रक्कम ही शेतीमालाचा नफा म्हणून मिळणार आहे. या आयोगाप्रमाणे दर मिळाल्यास कोणत्याही शेतकऱ्याला आत्महत्येची, कर्ज काढण्याची अथवा कोणत्याही गोष्टीसाठी कोणापुढे हात पसरण्याची गरज पडणार नाही. ही रास्त मागणी मान्य होण्यासाठी सर्वपक्षीय शेतकऱ्यांनी एकत्र यावे लागेल आणि आपल्या मागणीसाठी आग्रही भूमिका व्यक्त करावी लागेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे, ज्या चळवळीमध्ये, ज्या आंदोलनामध्ये स्त्री असते, महिला असतात, हे आंदोलन मुळीच करू शकत नाही. या ठिकाणी महिला सहभागी झालेल्या आहेत, जिजाऊ सावित्रीच्या लेखी अहिल्याबाईंच्या सहभागी झालेल्या आहेत. मला वाटते महाराष्ट्रामध्ये फडणवीस असू द्या, पण हे आमचं आंदोलन मोडीत करू शकत नाही. त्याचं उदाहरण म्हणजे पुसरमधला या ठिकाणचा रस्ता रोको आहे. राष्ट्र आंदोलनामध्ये आज महिला सहभागी झालेल्या आहेत. मी मग सांगितल्याप्रमाणे तानाजी मालुसरे ज्या वेळेस कोंढाणा किल्ला घ्यायचा होता, कोंढाणा किल्ल्याच्या वेळेस ते छत्रपती शिवाजी महाराजांना निमंत्रण देत असत राहेबाच्या मुलाचं. त्यावेळेस शिवाजी महाराजांनी सांगितलं की आपल्याला कोंढाणा घ्यायचा, तुम्ही तुमचं घ्या. त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांना तानाजी मालुसरेंनी सांगितलं होतं, महाराज माझ्या रायबाचं नंतर आधी लगे कोंढाण्याचं मग रायबाचं. त्याच पद्धतीनं आज या ठिकाणी स्वतः नवर नवरी बोहल्यावर चढण्याच्या आधी जे म्हणतायत त्या आधी लगीन आमच्या शेतकऱ्यांच्या हमी भावाचं, आधी लगीन आमच्या शेतकऱ्यांच्या कर्ज माफीचं आणि मग लग्नाचं असे म्हणणारे शेतकरी जोपर्यंत या मातीमध्ये तोपर्यंत कुणी आमच्यामध्ये फूट पाडू शकत नाही. या बातमीचे वृत्तसंकलन केले आहे बार्शीहून भैरवनाथ चौधरी यांनी. मंगळवेढा येथील शेतकऱ्यांनी कर्जमाफीसाठी गावातील सार्वजनिक पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केले. शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतीमालाला योग्य हमीभाव, दुधाला योग्य दर व इतर मागण्यांसाठी राज्यात सुरू असलेल्या शेतकरी संपाला सलगर बुद्रुक तालुका मंगळवेढा येथील शेतकऱ्यांनी पूर्ण पाठिंबा देऊन लक्षवेधी आंदोलनास सुरुवात केली आहे. आज गावचा आठवडा बाजार शेतकऱ्यांनी बंद पाडला. गावातील सर्व शेतकऱ्यांनी सामूहिक मुंडन केले. त्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या पुतळ्याची अंत्ययात्रा काढली व मुख्यमंत्र्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारून त्याचे दहन केले. त्यानंतर गावातील सार्वजनिक पिण्याच्या पाण्याच्या टाकीवर चढून शेतकऱ्यांनी आंदोलन सुरू ठेवले होते. पुन्हा एक नजर ठळक बातम्यांवर. स्मशानातील सरणावर दुग्धाभिषेक करून शेतकऱ्यांनी अनोख्या पद्धतीने निषेध व्यक्त केला. स्थलांतरित वाईन शॉपच्या दुकानांना नागरिकांचा विरोध, दुकान थाटल्यास आंदोलनाचा दिला नागरिकांनी इशारा. पोलीस पती आणि दिराकडून होत असलेल्या त्रासाबद्दल
ज्योती चव्हाण हिने सुरू केले जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अमरण उपोषण. आणि राजीव तांबे यांच्या उपस्थितीत 10 ते 12 जून रोजी मुलांसाठी एका आगळ्या वेगळ्या शिबिराचे केले आयोजन. याबरोबरच हे बातमीपत्र संपले. नमस्कार. Venture of Siddheshwar Healthcare and Research Centers Private Limited, Sanchalit. Quality with affordable price. City Hospital. गेल्या 10 वर्षांपासून अविरत रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा असे व्रत घेऊन कार्यरत आहे. रुग्णसेवेची यशस्वी दशक पूर्वी सिटी हॉस्पिटल हे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल सर्वच रुग्णांना सर्वच आजारांवर योग्य उपचार देण्यास सक्षम आहे. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, सर्व सोयींनी युक्त असे 2 ICU युनिट्स, बर्न केअर वॉर्ड आमची विशेषता, नवजात शिशु इंटेन्सिव्ह केअर युनिट, हाडांचे ऑपरेशन, प्लास्टिक सर्जरी, न्यूरो सर्जरी, युरो सर्जरी, रेडिओ डायग्नोसिस विभाग, 24 तास अँब्युलन्स सेवा, सुसज्ज मेडिकल स्टोर्स, मध्यवर्ती प्राणवायू पुरवठा केंद्र, कॅशलेस सुविधा, दररोज किमान 1000 पेशंट्सची उपचार व्यवस्थापना सांभाळणारे सोलापुरातील 10 वर्षांपासून नावाजलेले सिटी हॉस्पिटल शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी VIP रोडवर दिमाखात उभे आहे. सिटी हॉस्पिटल सोलापूर, BV सिटी प्राईड बिल्डिंग, जुना एम्प्लॉयमेंट चौक, सोलापूर. सिटी हॉस्पिटल मध्ये कॅशलेस सुविधा उपलब्ध आहे. हुमा मेडिकल स्टोर्स, सुसज्ज आणि औषधांचे योग्य असे टेम्परेचर मेंटेन करणारी वातानुकूलित दालन व्यवस्था, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी कार्यरत औषध सेवा, ॅलोपॅथीची सर्वच औषधे 100% उपलब्धतेसहित, ज्येष्ठ नागरिकांसाठी ॲलोपॅथिक औषधांवर विशेष सवलत, औषधांचे योग्य समुपदेशन करणारी काउंटर प्रॅक्टिस सेवा, महिलांसाठी स्वतंत्र महिला फार्मासिस्टद्वारे औषध समुपदेशन करणारे स्वतंत्र काउंटर भारतामध्ये सर्वप्रथम हुमा मेडिकलच्या वतीने सुरू, सर्वच प्रकारची आयुर्वेदिक औषधे मिळणारे एकमेव दालन, सोबतच चॉकलेट्स आणि आईस्क्रीम सुद्धा.